सब्जेक्ट जो आहे आपला तो वर्ष ऑफ कॅल्क्युलेशन सायन्स फर्स्ट इयर. टॉपिक जो आहे युनिट. आता युनिटमध्ये पाठीमागच्या सेशनमध्ये आपण बघितलं मापनाच्या पद्धती किंवा एककाचे जे काही प्रकार आहेत FPS, CGS, MKS आणि SI. आता एककाचे प्रकार आपण बघणार आहे टाइप्स ऑफ युनिट्स. ओके. मापनाच्या पद्धती आपण पाठीमागच्या सेशन्समध्ये बघितल्या. तर एककाचे प्रकार बघा, मूलभूत एकक आणि साधित एकक असे दोन प्रकार आहेत. म्हणजेच काय, फंडामेंटल युनिट्स आणि डिराइव्ड युनिट्स असे याचे दोन प्रकार आहेत. मूलभूत एकक आणि साधित एकक. आता मूलभूत एकक आणि साधित एककबद्दल आपण इन डिटेलमध्ये बघणार आहे. तर मूलभूत एकक म्हणजे काय बघा, मूलभूत राशींची जी काही एककं असतात त्याला आपण म्हणतो मूलभूत एकक. फंडामेंटल युनिट्सची डेफिनेशन, मूलभूत राशींची एकके म्हणजे मूलभूत एकके होय. आता मूलभूत राशी कोणत्या कोणत्या? लांबी, वजन, वेळ, या महत्त्वाच्या 3 मूलभूत राशी आहेत. याच्यावरून मापनाच्या पद्धती आहेत. पण याच्यामध्ये सुद्धा मूलभूत राशी कोणत्या आहेत? करंट, तापमान आणि प्रकाशमान. याला आपण म्हणतो इल्युमिनेशन, लाईट इंटेन्सिटी, प्रकाशाची तीव्रता. तर बघा, ही मूलभूत एकक कोणती असणार आहेत? लांबीचं एकक मीटर, त्याचा सिम्बॉल आहे एम या अक्षरानं स्मॉल एमनं दाखवतात. वजनाचं एकक म्हणजे मासचं एकक जे आहे ते किलोग्रॅम, KG. वेळेचं एकक जे आहे ते प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक युनिटमध्ये प्रत्येक मापनाच्या पद्धतीमध्ये सेकंदच आहे. करंटचे जे एकक आहे ते प्रत्येक मापनामध्ये ॲम्पियरच आहे, कॅपिटल एनं दाखवतो आपण. तापमानाचं एकक जे आहे ते फॅरेनहाइट आहे. कशामध्ये? FPS मध्ये. पण त्याचं जे मान्य युनिट म्हणजे SI एकक जे आहे ते केल्विन. लाईट इंटेन्सिटी म्हणजे प्रकाशाच्या तीव्रतेचं जे एकक आहे ते प्रत्येक ठिकाणी कॅन्डेला. तुम्ही जेव्हा एक्झाममध्ये क्वेश्चन अटेंड करत असता तेव्हा तुम्हाला विचारत असताना FPS, CGS, MKS बद्दल विचारलं जात नाही, मूलभूत राशींच्याबद्दल किंवा मूलभूत एककांच्याबद्दल. त्यावेळी तुम्हाला SI युनिटबद्दलच विचारलं जातं. लांबीचं युनिट काय? मीटर. वजनाचं एकक काय? मासचं युनिट काय? किलोग्रॅम, KG. वेळेचं एकक सेकंद, S. आणि करंटचं एकक ॲम्पियर, A. टेम्परेचरचं एकक, तापमानाचं एकक केल्विन, K. आणि प्रकाशमान म्हणजेच लाईट इंटेन्सिटी, प्रकाशाच्या तीव्रतेचं एकक जे आहे ते कॅन्डेला, CD. काय म्हणतो आपण याला? कॅन्डेला. तर अशा पद्धतीने जे काही मूलभूत राशींची एककं असतात त्याला आपण म्हणतो मूलभूत एकके. आता आपण पुढचं जे एकक आहे, एककाचा प्रकार आहे तो आपण बघूया. साधित एकके म्हणजे काय? आता जसं आपण बघितलं मूलभूत एकके यांच्यापासून जी काही एककं बनतात त्याला आपण काय म्हणतो? साधित एकके. बघा, मूलभूत राशींच्या एककापासून निर्माण होणाऱ्या एककांना आपण काय म्हणतो? साधित एकके असे म्हणतो. म्हणजे ज्या काय 5-6 आपली जी काय मूलभूत राशी होत्या त्याची जी काय एककं आहेत त्यांचाच वापर करून जी काही एककं बनवली जातात किंवा बनतात त्याला आपण म्हणतो साधित एकके. त्याची डेफिनेशन बघा, मूलभूत राशींच्या एककापासून निर्माण होणाऱ्या एककांना आपण काय म्हणतो? साधित एकके. उदाहरणादाखल जर आपण बघितलं, क्षेत्रफळाचं एकक काय? मीटर वर्ग. मीटर वर्ग म्हणजे काय? मीटर गुणुले मीटर. म्हणजे 2 मीटर. 2 मूलभूत एककांचा वापर करून आपल्याला 1 युनिट मिळाले, म्हणून याला आपण म्हणतो साधित एकक. म्हणजे मूलभूत एककापासून याचं निर्माण झालेलं आहे किंवा त्याचं रूपांतर झालेलं आहे. आता व्हॉल्यूम, ह्याला आपण म्हणतो आकारमान. काय म्हणतो आपण याला? आकारमान. आता आकारमानाचा एकक काय? मीटर क्यूब. मीटर क्यूब म्हणजे काय? मीटर गुणुले मीटर गुणुले मीटर. अशा पद्धतीने. डेन्सिटी, घनतेचं एकक काय असणार आहे? घनतेचं एकक काय? KG/मीटर क्यूब. म्हणजे किलोग्रॅम भागिले मीटरचा क्यूब.
म्हणजेच काय 1 किलोग्रॅम आहे भागिले मीटर गुणुले मीटर गुणुले मीटर, म्हणजे हे वजनाचं एकक आहे आणि हे लांबीचं एकक आहे. ह्या दोन मूलभूत एककापासून हे बनलंय म्हणून आपण ह्याला म्हणतो साधित एकके. ही जी काही एकक आहेत याला आपण म्हणतो साधित एकके आणि या ज्या काही राशी आहेत याला आपण काय म्हणतो साधित राशी. काय म्हणतो आपण याला साधित राशी. स्पीड पुढचं बघूया, वेग. ओके, स्पीडचं एकक काय मीटर पर सेकंद. वेलोसिटीचं एकक काय मीटर पर सेकंद. आता स्पीड आणि वेलोसिटी याच्यामध्ये काय फरक आहे, यांचं एकक समान आहे पण यांची व्याख्या किंवा यांचं कन्सिडरेशन आहे किंवा यांचं जे काही कार्य आहे ते वेगवेगळ्या पद्धतीनं असतं. ते आपण कॅल्क्युलेशनच्या स्पीड अँड वेलोसिटी या चॅप्टरमध्ये बघणार आहे. ॲसेलरेशनचं एकक काय, ॲसेलरेशन या साधित एककाचं साधित राशीचं एकक काय मीटर पर सेकंद. मीटर पर सेकंद स्क्वेअर म्हणजेच काय एक तरी मीटर लांबीच्या एककापासून आणि वेळेच्या एककापासून याचं एकक बनलंय म्हणून याला आपण काय म्हणतो साधित एकक. तर अशा पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, साधित एकके मूलभूत एकके यांचं डेरिवेशन काय करू शकता किंवा त्यांचं डिफरन्शिएशन करू शकता. मूलभूत राशींच्या एककाला आपण म्हणतो मूलभूत एकके आणि मूलभूत राशींच्या एककापासून जी काही एककं तयार होतात त्याला आपण काय म्हणतो साधित एकके. ओके, तर अशा पद्धतीने या सेशनमध्ये आपण याच गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत.